नमस्कार मंडळी, प्रियांका वाळंजूज किचनमध्ये आपले स्वागत आहे। जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा। चला तर मग पाहूया आजची रेसिपी। आजची रेसिपी आहे मटार पराठा। त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया। 2 वाटी मटार, बारीक चिरलेला 1 कांदा, धना पावडर 3 टीस्पून, 1 टीस्पून जिरा पावडर, 1 टीस्पून कुटलेली बडीशेप, बेसन 1 टेबलस्पून, 1 इंच आल्याचा तुकडा किसून घेतलेला, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, अर्धा टीस्पून हळद पावडर, अर्धा टीस्पून गरम मसाला, 1 टीस्पून लाल मिरची पावडर, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, 2 कप गव्हाचे पीठ। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। मी येथे पीठ मळून घेत आहे। पीठ मळून झाले की त्यामध्ये 1 चमचा घी व थोडेसे तेल घाला व चांगले पीठ मऊसूद मळा। पीठ मळून झाल्यावर झाकून ठेवा। आता आपण पराठ्यासाठी लागणारे सारण तयार करून घेऊया। मटार जाडे भरडे वाटून घ्या। हे बघा असे वाटून घ्या। त्यानंतर पॅनमध्ये 2 चमचे तेल घाला। तेल गरम झाल्यावर कांदा नरम होईपर्यंत परता। किसलेला आलं मिरची घाला। 1 मिनिटभर परतून घ्या। नंतर वाटलेले मटार घालून 2 ते 3 मिनिटे चांगले परतून घ्या। त्यामध्ये चवीपुरते मीठ टाका आणि मिक्स करा। त्यानंतर सर्व मसाले घाला व व्यवस्थित मिक्स करा। बेसन घाला आणि मिक्स करा। बेसनमुळे मटारमधील एक्स्ट्रा असलेले पाणी शोषले जाते। मिनिटभर परतून घ्या। कोथिंबीर घाला। आता आपले सारण तयार झालेले आहे। हे सारण थंड झाल्यावर मग पराठे बनवा। हे बघा पीठ मी झाकून ठेवले होते, पुन्हा थोडंसं मळून घेऊया। पीठ एकदम मऊ झालेले आहे। पिठाचा गोळा घ्या, तो साईडने पातळ असा करून घ्या। मध्यभागी जाडसर ठेवा, त्यामुळे सारण बाहेर येणार नाही। त्यामध्ये तयार केलेले सारण भरा। बोटाने दाबा। एक्स्ट्राचे पीठ काढून टाका। व्यवस्थित बंद करा। पिठामध्ये गोळवताना साईडने दाबा, नंतर मध्यभागी प्रेस करा, त्यामुळे सारण सर्वत्र समान पसरेल। हलक्या हाताने लाटून घ्या। जशी आपण चपाती शेकतो तसे शेकून घ्या। वरती घी लावा। दोन्ही बाजूला घी लावा आणि खरपूस भाजून घ्या। हा बघा पराठा टम्म फुगलेला आहे। आतून पराठा कसा दिसतो ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते। हे बघा सारण एकसारखे सर्वत्र पसरलेले आहे। रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा। अशा छान छान रेसिपीसोबत दर सोमवारी आणि गुरुवारी आपण भेटू। धन्यवाद।